अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन। अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन। मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ मैं हूँ मैं हूँ कौन। डॉन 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 डॉन। मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन। ओके ओके नाही वेगळे सोमनाथ ओके ओके वेगळं म्हणजे जसं की फॅशन शो मध्ये कसं कॅटॉक केला जातो वेगळं काही करू शकता. 1 2 3 स्टार्ट. DJ Gaurav, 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 Gaurav. बाबूकडून वेगळं काहीतरी पाहायला मिळणार आपल्याला. सगळेजण वाट बघतायत बाबूचा परफॉर्मन्स पाहिजे. ओके रेडी म्युझिक. लुळाचं पाणी कशाला ढवळीले, नागाच्या पिल्याला तू का ग ढवळीले. गलुळाचं पाणी कशाला ढवळीले, नागाच्या पिल्याला तू का ग ढवळीले. आता चालणार आहे त्यामुळे भाऊ आपल्याकडून सगळ्यांना अपेक्षा आहेत. भाऊसाठी जोरात काय झालं पाहिजे म्युझिक म्युझिक. चंडीगढ़ तो आई नहीं, चंडीगढ़ तो आई नहीं, तेनू देख के होके भरते ने खड़े चो. चलाओ ना नैनों से बाण रे, चलाओ ना नैनों से बाण रे, जान ले लो ना जान रे, जान ले लो ना जान रे. कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए. हमरी बॉडी से, हमरी बॉडी से, हमरी बॉडी से प्राण रे, हमरी बॉडी से प्राण रे.